नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण क्रोशाचा एक हॅक किंवा आयडिया पाहणार आहोत। दरवेळेस डबल क्रोशाची सुरुवात आपण 3 चैनने करतो, तर सुरुवातीला 3 चैन न करता एक नव्या पद्धतीने डबल क्रोशे करायला शिकूया। इथे मी मॅजिक रिंगवर दाखवलेला आहे, पण ही ट्रिक आपण सगळीकडे वापरू शकतो। ही मॅजिक रिंग झाली। आता यावरती 3 चैन न करता तर यावर 2 बोटांची पकड घट्ट करायची आहे। यानंतर हुक लूपमधून सोडवून घ्यायचं आहे, बाहेर करायचं आहे। आता हुक उलट दिशेला करायचं आहे। हा वर्किंग यान आहे आपला, तर या वर्किंग यानवरती हुक ठेवायचं आहे, उलट फिरवून हुक या पद्धतीने बाहेर करायचा आहे। हुकवर असा विळखा बसायला हवा। इथे एक लूप तयार होईल। यानंतर या लूपमध्ये हुक खालच्या दिशेने टाकायचं आहे, याप्रमाणे। आता हुकवर 2 लूप तयार होतील, तर पुन्हा यान ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या लूपमधून धागा बाहेर ओढून काढायचा आहे। हुकवर पुन्हा 2 लूप राहतील, पुन्हा यान ओव्हर करायचा आहे आणि या दोन्ही लूपमधून धागा एकदाच बाहेर काढायचा आहे। तर इथे आपला पहिला डबल क्रोशे तयार झालाय। आता हा दुसरा डबल क्रोशे, तर आपण केलेला डबल क्रोशे हा या डबल क्रोशे सारखाच दिसतो। तर ही मॅजिक रिंग नव्या पद्धतीने डबल क्रोशा करून सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये 3 चैनने सुरुवात केलेली आहे। तर इथे फरक आपण एकदम स्पष्ट पाहू शकतो। व्यवस्थित फिनिशिंगसाठी नव्या पद्धतीने डबल क्रोशा करायचा आहे। तर अजून एक उदाहरण पाहूया। तर आता मला 10 डबल क्रोशे हवे आहेत, त्यासाठी मी इथे 10 चैन करून घेतलेल्या आहेत। आधी आपण सुरुवातीला 3 चैन सोडत होतो, 1 2 3, चौथ्या चैन पासून इथे डबल क्रोशा करायचा, किंवा 10 डबल क्रोशे हवेत तर पुन्हा एक्स्ट्राच्या चैन 2 किंवा 3 अजून वाढवायच्या। तर यावेळेस असं न करता पुन्हा नव्या पद्धतीने डबल क्रोशे करायचा आहे। तर 10 चैन केल्यात, यानंतर या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया। हुक उलट दिशेने करायचं आहे, वर्किंग यानवरून फिरवून सरळ बाजूला आणायचे। या लूपमध्ये खालच्या दिशेने हुक टाकायचा आहे आणि यान ओव्हर करायचं आहे। पहिल्या लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा। आता पुन्हा दुसऱ्यांदा यान ओव्हर करायचं आणि या दोन्ही लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा। इथे 2 झाले। इथे हा आपला पहिला डबल क्रोशे तयार झाला। यानंतर पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक डबल क्रोशे। या पद्धतीने डबल क्रोशा केलाय, त्यामुळे एक्स्ट्राच्या चैन करायची आपल्याला गरज नाही। आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढे डबल क्रोशे करायची गरज आहे तेवढ्याच चैन करायच्या आहेत। पुन्हा आता नव्या ओळीची सुरुवात करायची आहे, पलटून घेऊया। इथे पुन्हा नव्या पद्धतीने डबल क्रोशा करायचा आहे। तर नव्या पद्धतीने डबल क्रोशेने सुरुवात केल्याने तर आपल्या अशा प्रोजेक्टमध्ये इथे या कडा दोन्ही बाजूने एका रेषेत येतात। तर मॅजिक रिंग या पद्धतीने केल्यावरती हेही समजणार नाही की आपण सुरुवात कुठून केली आहे आणि शेवट कुठे केलेला आहे। इतकी परफेक्ट फिनिशिंग या डबल क्रोशाने होणार आहे। व्हिडिओ खूप छोटा आहे पण अतिशय महत्त्वाचा आहे। तुम्हाला ही डबल क्रोशाची आयडिया कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आयडियासाठी क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।